अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील कोरोना रुग्णांचे वाढते प्रमाण पाहता नव्याने रुजू झालेले जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी जामनेर तालुक्याला प्रथमच भेट देत जामनेर तहसील कार्यालय येथे कोरोना संदर्भातील आढावा बैठक घेण्यात आली। या बैठकीमध्ये कोरोना नियंत्रणासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले, तसेच त्यांनी उपजिल्हा रुग्णालय आणि कोविड सेंटरला भेट देत जीएम हॉस्पिटलची देखील पाहणी केली। जामनेरच्या बाबतीत म्हणजे सर काही जामनेरमध्ये आता ॲक्टिव्ह केसेस बघता थोडं कंटेनमेंट व्यवस्थित व्हावं आणि सर्वे विशेषतः ज्या जास्त प्रवण लोक आहेत करोनाच्या दृष्टीनं त्यांचा सर्वे योग्य रीतीनं व्हावा अशा प्रकारच्या सूचना स्थानिक प्रशासनाला दिलेल्या आहेत। त्याचबरोबर जे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि CSR मदतीनं आपण ऑक्सिजन पाईपलाईनचं काम बघतो आहे त्याचीसुद्धा पाहणी करायची आहे। ऑक्सिजनचं आपली जर सिस्टम झाली तर जामनेरचे जास्तीत जास्त पेशंट जामनेरमध्येच कसे बरे होतील या दृष्टीनं आपल्याला नियोजन करायचं आहे। साहेब, बऱ्याच वेळा जामनेर तालुक्यामध्ये चुकीचं रिपोर्ट येतात, म्हणजे एखादी निगेटिव्ह असतं त्याला पॉझिटिव्ह सांगितलं जातं किंवा मग नावं चुकीचं पाठवले जातात तिकडून जळगाव। नाही, त्याची काळजी घ्यायला आपण सांगितलेलं आहे की ज्या व्यक्तीचा जो रिपोर्ट आहे तसाच त्याला कळवला गेला पाहिजे, कुठलंही कन्फ्युजन नसावं। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।